पुण्यामधल्या अनेक भागामध्ये गुरुवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद राहणार, त्यामुळे पाणी जपून वापरा, पालिकेचं आवाहन. पलटणमधल्या वीर धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ, धरणामधून 32,000 क्युसेक्सनं विसर्ग. पावसाच्या तीव्रतेवरून विसर्गामध्ये बदल होतील, नीरा उजवा कालवा विभागाची माहिती. नाशिकच्या चांदवडमधील पाझर तलाव खळखळून वाहत असल्याचं चित्र. परसूल धरणामधल्या पाण्याच्या साठ्यामध्ये सुद्धा वाढ. नाशिकमध्ये जोरदार पावसाची हजेरी, रस्त्यांना नद्यांचं स्वरूप, तर अनेक ठिकाणी साचलं पावसाचं पाणी. सांगलीच्या अनेक भागांमध्ये दमदार पावसाची हजेरी, पावसामुळे नागरिकांना दिलासा. हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. सोयाबीन, कापूस, हळद या पिकांना पावसाचा फायदा. भंडाऱ्याच्या मोहाडीमध्ये पावसाची जोरदार हजेरी, भाताच्या पिकाला फायदा होणार. अकोल्याच्या सुकळी गावामध्ये ढगफुटीसारखा पाऊस, गावाला तलावाचं स्वरूप, अनेक घरांमध्ये शिरलं पावसाचं पाणी. दारव्हा यवतमाळ महामार्गावरच्या अडान नदीमध्ये दुचाकी गेली वाहून, पुलावरून दुचाकी घेऊन जात असताना पाण्याच्या प्रवाहामुळे घडली घटना. जालन्यामध्ये जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर, धांडेगाव इथल्या पुलावरून नागरिकांचा जीवघेणा प्रवास. बीडमध्ये पावसाची जोरदार हजेरी, धारूरच्या चोरंबा नदीला पूर, पावसामुळे चोरंबा ते चिंचवड रस्ता सुद्धा वाहून गेल्यामुळे नागरिकांची गैरसोय. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यामधल्या चापानेर आणि परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस, पावसामुळे मक्याच्या पिकांचं मोठं नुकसान. 2 आठवड्याच्या विश्रांतीनंतर जळगाव जिल्ह्यामधल्या अनेक भागामध्ये पाऊस. भुसावळ मुक्ताईनगरमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, उकाड्यापासून नागरिकांना दिलासा. अर्ध्या तासाच्या पावसामध्ये स्मार्ट सिटीच्या कामांचं पितळ उघडं. गोदावरी नदीच्या पात्रामध्ये मिसळलं ड्रेनेजचं पाणी. दुतोंड्या मारुतीच्या पायाजवळ ड्रेनेजचं पाणी जात असल्याचं चित्र समोर. शिवसेनेचे नेते रामदास कदम आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामधला वाद चिघळला. पालघरमध्ये रामदास कदम यांचा पुतळा जाळत जोडेमारो आंदोलन. पालघरच्या वाढवण मंदिराच्या भूमिपूजनाची शासकीय यंत्रणांकडून तयारी. स्थानिकांनी आक्रोश निर्माण करत त्यांना कोणतंही काम करण्यासाठी मज्जाव करून माघारी पाठवलं. बांगलादेशमधील हिंदू अत्याचार प्रकरणी शिवप्रतिष्ठानकडून 25 ऑगस्टला सांगलीमध्ये कडकडीत बंदची हाक. बंदसाठी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंच्या नेतृत्वामध्ये आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार. गोंदियामध्ये डॉक्टरांनी नाटकाच्या माध्यमातून दाखवलं कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार प्रकरण. पीडितेला न्याय देण्याची केली मागणी. भंडाऱ्याच्या पवनीमध्ये युवा क्रांती संघटनेचा कॅन्डल मार्च. कोलकात्यामध्ये महिला डॉक्टरवरती झालेल्या अत्याचार आणि हत्येचा केला निषेध. मॉरिशसमधील कर्करोग रुग्णांना नागपुरातील नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून उपचार केले जाणार. मॉरिशस आणि एनसीआय नागपूर यांच्यामध्ये सामंजस्य करार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित. गौतमी पाटीलला अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयाकडून जामीन मंजूर. गेल्या वर्षी गणपती विसर्जनाच्या दिवशी विनापरवानगी कार्यक्रम घेतल्याचा गौतमीवर आरोप. सोलापुरात शिकाऊ डॉक्टरला महिलेकडून शिवीगाळ करत मारहाण. शासकीय रुग्णालयामधला प्रकार, महिलेवरती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुण्याच्या दौंड तालुक्यामधील खडकीमध्ये 25 टन गोमांस तर 4 टन म्हशीचं मांस जप्त. 59,20,000 रुपये मुद्देमालासह एकावरती गुन्हा दाखल. मालवणमध्ये मासेमारीसाठी गेलेल्या 4 खलाशांपैकी 3 जणांचा आचऱ्याच्या समुद्रामध्ये बुडून मृत्यू. उर्वरित 1 खलाशानं पोहून किनारा गाठला. दगडाला धडकून बोट उलटल्यामुळे अपघात. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.